नमस्कार मित्रांनो, आपण कधी पावसामध्ये भिजतो किंवा आपलं काहीतरी थंड खाणं होतं, थंड आपण सरबत वगैरे पितो किंवा आईस्क्रीम वगैरे खातो, फ्रीजचं काही थंड गोष्ट खातो किंवा आपल्याकडे थंडी पडलेली असते, काही गोड आपलं खाणं होतं. तर अशामुळे होतं काय, सर्दी खोकला ताप अशा प्रकारची कंडिशन आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. सर्दी खोकला ताप आपल्याला होतो. सर्दी ताप 2-4 दिवसामध्ये बरी होते, पण त्यानंतर जो खोकला राहतो तो काही केला बरा होत नाही. खोकला प्रचंड त्रास देतो, वारंवार खोकला येतो, वारंवार खोकल्याची उबळ येत राहते, छातीमध्ये कफ हा सुकलेला असतो, खोकून खोकून कफ हा बाहेर पडतच नाही आणि पडला तर एकदम थोडासा असा बाहेर पडतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जर आपल्याला सुका खोकला झालेला असेल, जर आपल्याला कोरडा खोकला झालेला असेल तर घरच्या घरी करता येण्यासारखा एक सोपा घरगुती उपाय मी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला जर कोरडा खोकला येत असेल, सुका खोकला येत असेल, रात्रीच्या वेळी जर खोकला आपल्याला जास्त प्रमाणामध्ये त्रास देत असेल तर अशा वेळी हा उपाय आपण करू शकता. 3 ते 5 दिवस हा उपाय आपण करू शकता. त्याच्यामुळे आपल्या खोकल्यामध्ये निश्चितच आपल्याला आराम हा पडणार आहे. बघा मित्रांनो, आपल्याकडे घरामध्ये कधी अचानकपणे सर्दी खोकला असा त्रास होतो आणि नंतर खोकला एखाद्या व्यक्तीला भरपूर त्रास द्यायला लागतो. अशावेळी घरातल्या घरात आपल्या ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्यांचा वापर करून आपण ही खोकल्याची उबळ ही थांबवू शकतो. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे, हा जो उपाय आहे, हा उपाय आपण लक्षात ठेवा, जेणेकरून जेव्हा अशी परिस्थिती आपल्याकडे निर्माण होईल त्यावेळी आपण लगेच तो उपाय करून त्या पद्धतीने आराम हा मिळवू शकाल. पुढे जाण्याआधी मित्रांनो, जर आपण आमच्या आयुर्वेद शास्त्र ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल रंगाचं सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा. बाजूला नोटिफिकेशनचं बेल आयकन आहे ते दाबा, ऑल म्हणून सिलेक्ट करा. त्यामुळे जेव्हा आम्ही नवीन आमचा व्हिडिओ अपलोड करू, नवीन एखादा उपाय सांगू किंवा नवीन एखाद्या आजाराची माहिती सांगू, ती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लगेच उपलब्ध होईल. मित्रांनो, आयुर्वेद शास्त्र ह्या आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही वेगवेगळ्या आजारांची पथ्य सांगत असतो, वेगवेगळ्या आजारांबद्दल माहिती सांगत असतो. डायबिटीसमध्ये काय खायला हवं, थायरॉईडमध्ये काय खायला हवं, अम्लपित्तामध्ये काय खायला हवं, वाताचे काय त्रास असतील तर तुम्हाला काय खायला हवं, या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या चॅनलवर सांगत असतो. त्यामुळे आमचं चॅनल हे जरूर सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, हा जो उपाय आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे आता, हा उपाय एक्झॅक्टली कोणी करायचा आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा सांगून देतो. बघा, जेव्हा तुम्हाला खोकला भरपूर येत असतो, वारंवार खोकला येतो, जोरात खोकला येतो, खोकल्याची उबळ येते, कफ काही पडत नाही किंवा थोडासाच घट्ट असा कफ पडतो, साधारणपणे रात्रीच्या वेळी झोपल्यावर खोकला चाळवतो, रात्रीचं तुम्ही जेवण केलात आणि झोपायला गेलात की खोकला यायला लागतो, किंवा तुम्ही झोपलात आणि रात्री 1-2 वाजता पटकन खोकला जोरात चालू होतो, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय कोणी करायचा नाही आहे ते सुद्धा सांगून देतो. बघा, ज्यांच्या छातीमध्ये कफ जमलेला आहे, जे खोकतायत आणि खोकल्यामधून कफाची डरकलं निघतायत, कफ जो आहे तो पटकन निघतोय, अशा वेळी तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे. तुम्हाला ताप आहे, तुमच्या छातीमध्ये कफ झालेला आहे भरपूर, किंवा तुम्हाला भरपूर दम लागतोय, घाम येतोय आणि दम लागतोय, अशा प्रकारची इमर्जन्सीसारखी कंडिशन तुमची असेल तर अशावेळी मात्र तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे. सुका खोकला असेल, कोरडा खोकला असेल, कफ पडत नसेल, त्यावेळी तुम्हाला हा उपाय हा करायचा आहे. ही मात्र गोष्ट मित्रांनो नक्कीच लक्षात घ्या. आता बघा, खोकल्याची कारणं जी असतात ना ती वेगवेगळी असतात. बरीच खोकल्याची कारणं असतात. काही जणांना ॲलर्जीचा खोकला असतो, म्हणजे त्यांना काही धूळ वगैरे या सगळ्या गोष्टींची ॲलर्जी असते आणि त्यामुळे मग त्यांना खोकला हा येत असतो. तर अशा व्यक्तींनी सुद्धा हा उपाय केला तर चालू शकतो. काही व्यक्तींना बघा, इन्फेक्शन, मगाशी मी म्हणालो ना की व्हायरल इन्फेक्शन होतं, मग इन्फेक्शन झाल्यानंतर ते इन्फेक्शन बरं झाल्यावर क्रॉनिक ब्रॉन्कायटिस अशी एक परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामध्ये साधारणपणे 1.5 महिन्यापर्यंत लोकांना खोकला असतो. तर हा जो प्रकार आहे क्रॉनिक ब्रॉन्कायटिस, त्याच्यामध्ये शरीरामध्ये वाताचं आधिक्य निर्माण झालेलं असतं, तर अशा प्रकारच्या कंडिशनमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तसंच काही व्यक्ती असतात की ज्यांना अस्थमाचा त्रास असतो. काही व्यक्ती बघा बारीक असतात आणि त्यांना दम्याचा त्रास असतो. COPDचे रुग्ण असतात, त्यांच्या छातीमध्ये जेव्हा कफ जास्त नसतो, अशा वेळी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. बघा, आयुर्वेदामध्ये जे काही खोकल्याचे वेगवेगळे प्रकार आहेत ना, म्हणजे कफ असं म्हटल्यावर अनेक कारणं आहेत, जवळपास 40-50 कारणं ही खोकल्याची आहेत. पण आयुर्वेदामध्ये आम्ही 2च पद्धतीने विचार करतो. एकतर तुमच्या शरीरामध्ये वात वाढलेला आहे का, की तुमच्या शरीरामध्ये कफ वाढलेला आहे, म्हणजे वातामुळे खोकला येतोय की कफामुळे खोकला येतोय, ह्या 2 गोष्टी आम्ही बघतो. जर वाताचा खोकला असेल तर आपल्याला, आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, पण जर कफाचा खोकला असेल
तर तुम्हाला हा उपाय करून उपयोग नाही. आणि तुम्हाला जर कफाचा खोकला असेल तर खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही चूर्ण मिक्स करून ती मधाबरोबर घ्यायला सांगितलेली आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला कफाचा खोकला असेल तर तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मी लिंक दिलेली आहे त्या व्हिडिओवर क्लिक करून तो व्हिडिओ आपण पाहू शकता आणि तो उपाय करू शकता. म्हणजे कफाचा प्रॉब्लेम असेल तर खाली लिंकवर क्लिक करून तो उपाय बघा. आणि जर तुम्हाला सुका खोकला असेल तर आता मी सांगणार आहे तुम्हाला तो उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, उपाय एकदम सोपा आहे. ज्यावेळी आपल्याला सुका खोकला आणि जोरात येत असतो त्यावेळी छातीमध्ये वाताचं आधिक्य निर्माण झालेलं असतं, म्हणजे वात वाढलेला असतो आणि थोडासाच कफ असतो. तो थोडासा कफ जो घट्ट झालेला असतो ना त्याला बाहेर काढण्यासाठी शरीरामध्ये वात हा वाढलेला असतो, फुफ्फुसांमध्ये वात हा वाढलेला असतो. तर अशावेळी आपल्याला तेल घ्यायला पाहिजे, तेल प्यायला पाहिजे. लसूण आपण तेलामध्ये सिद्ध करणार आहोत आणि ते तेल प्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला खोकला आहे आणि तेलकट खाऊन तर माझा खोकला वाढेल. पण बघा, जर तुमचा वातामुळे खोकला असेल, जर तुम्हाला जोरजोरात खोकला येतोय, आवाज येतोय खोकल्याचा भरपूर, तर अशावेळी तुम्हाला लसूण टाकलेलं, लसूणाने सिद्ध केलेलं तेल जे आहे ते उपयोगी पडणार आहे. आता तेल जे आहे ते वातशामक तर आहेच. आणि लसूण कशी सांगितले आहे आयुर्वेदामध्ये, लसूण ही स्निग्ध आहे. स्निग्ध असल्यामुळे ती वाताचं शमन करते आणि त्याचबरोबर लसूण ही तिखट पण आहे, त्यामुळे ती कफसुद्धा कमी करते. आणि लसूण ही बल्ल पण आहे, शक्ती देणारी पण आहे. त्यामुळे सगळ्या अंगाने लसूण ही काम करते आणि लसूण आपण तेलामध्ये कंबाईन करणार आहोत, एकत्र करणार आहोत. त्यामुळे ते सुक्या खोकल्यावर अतिशय उत्तम असं औषध तुमच्यासाठी सिद्ध होणार आहे. आयुर्वेदामध्ये लसूण ही वात कफ शामक सांगितलेली आहे. वात आणि कफ दोघांचं शमन करते आणि तेल तर वात शामक हे आहेच आहे. आता हे तेल कसं करायचं आहे त्याची कृती आपण बघूया. तुम्हाला काय करायचं आहे, साधारणपणे 100 ग्रॅम शेंगदाणा तेल किंवा गोडं तेल घ्यायचं आहे. शेंगदाणा तेल, गोडं तेल बघा तुम्हाला वाण्याकडे वगैरे मिळेल. तर एक 100 ग्रॅम तुम्हाला शेंगदाणा तेल घ्यायचं आहे. एका टोपामध्ये तुम्हाला हे गोडं तेल घ्यायचं आहे. हे थोडंसं कोमट करत ठेवायचं आहे, म्हणजे मीडियम गॅसवर तुम्हाला हे गरम करत ठेवायचं आहे. एक 15 ते 20 लसूण जे आहेत त्या तुम्ही लसणाच्या पाकळ्या घ्या, त्या सोलून घ्या. त्या थोड्याशा तुम्ही दुखवून घ्या. एखादं तुमच्याकडे काय असेल भांडं किंवा एखादा खलबत्ता असेल तर त्याच्यावर कुटून थोडंसं दुखवून घ्या. तेल जरासं गरम झाल्यानंतर हळूचकन ह्या ज्या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सावकाश तुम्हाला त्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. हे तेलामध्ये सोडताना जरा तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे, कारण कदाचित ते तेल अंगावर हाताला उडायला नको. तर एक प्रकारे आपल्याला फोडणी द्यायची आहे असं समजा. जेव्हा आपण तेल जे लसूण आहेत ते तेलामध्ये सोडणार आहोत त्यावेळी ते शिजणार आहेत आणि शिजल्यानंतर मग तुम्हाला ते तेल जे आहे ते उतरायचं आहे आणि त्यामध्ये त्यानंतर एक अर्धा चमचा सैंधव मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि एका काचेच्या भांड्यामध्ये, काचेच्या बाटलीमध्ये तुम्हाला हे भरून तेल जे आहे ते ठेवायचं आहे. आता हे लसूण सिद्ध तेल कसं प्यायचं बघा. जेव्हा तुम्हाला खोकला चालू होईल ना त्यावेळी काय करायचं, 2 चमचे एका वाटीमध्ये हे तेल घ्यायचं, थोडंसं कोमट करायचं आणि 2 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, बरोबर. नंतर हे कोमट असलेलं तेल जे आहे ना ते बोटाने हळूहळू एक बोटाने चाटून खायचं. जरा जरासं चाटून हळूहळू एक 10-15 मिनिटांमध्ये ते 2 चमचे तेल जे आहे ते संपवायचं आणि त्यानंतर जी लसणाची पाकळी असणार आहे ती सुद्धा चावून खायची. आणखी एक सांगतो तुम्हाला की जेव्हा तुम्हाला खोकला चालू होईल ना त्यावेळी तुम्हाला छातीचं अभ्यंग करणं पण फार गरजेचं आहे. अभ्यंग करायचं म्हणजे काय करायचं, आता हे आपण गोडं तेल घेतलं ना तसंच एका वाटीमध्ये 4-5 चमचे तिळाचं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये पण थोडं सैंधव मीठ मिक्स करायचं आणि भरपूर चपचपून छातीला आणि पाठीला सगळ्या बाजूने मालिश करायचं आणि त्यानंतर एक नॅपकिन घ्यायचा, एक तवा घ्यायचा, तवा गरम करायचा आणि नॅपकिन त्यावर गरम करायचं आणि त्याने छातीला शेक पण घ्यायचा. हे सुद्धा केलं ना की काय होतं, तिकडे वात जो वाढलेला आहे तुमच्या छातीमध्ये तो कमी होतो आणि त्यामुळे खोकळ्याची जी उबळ याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. तेव्हा मित्रांनो हा जो उपाय आहे तो आपण नक्की करा. तसंच मित्रांनो आणखी या तेलाचा फायदा होतो तो म्हणजे ज्या व्यक्तींचं पोट साफ होत नाही आहे ना त्यांना सुद्धा या तेलाने फायदा होऊ शकतो. कारण पोटामध्ये जर तुमच्या वात वाढलेला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा लसूण ही उपयोगी पडते आणि तेल हा उपयोगी पडतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर पोट साफ होत नसेल तरीसुद्धा या तेलाचा तुम्ही वापर करू शकता. दुपारी रात्री जेवायच्या आधी 1 चमचाभर कोमट तेल जर तुम्ही खाल्लात आणि त्याबरोबर एक लसणाची पाकळी जर खाल्लात तर तुम्हाला पोट साफ होण्यामध्ये सुद्धा मदत ही होऊ शकते. मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो खाली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खोकल्याबद्दल आपल्या मनामध्ये काही शंका असतील, आपल्याला काय विचारायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण टाईप करून विचारू शकता.
आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासाठी येईन. तोपर्यंत धन्यवाद.